नमस्कार मित्रांनो, आणखी एका जबरदस्त व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे। तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितणार आहे की आपला जीमेल आयडी हा कोणकोणत्या ॲप्सवरती कोणकोणत्या वेबसाईटवरती रजिस्टर आहे हे आपण आपल्या मोबाईलमध्ये कशाप्रकारे चेक करू शकता। तर मित्रांनो, हे चेक करण्यासाठी आपल्याला कोणतेही ब्राउझर ओपन करायचे आहे। ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला गूगल अकाउंट टाकून असे सर्च करायचे आहे। बघू शकता, सर्च केल्यानंतर आपल्याला रिझल्ट आपल्याला अशा प्रकारे बघायला मिळतील। तर जी पहिली गूगल अकाउंटची वेबसाईट दिसते या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे। आणि मित्रांनो, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस बघायला मिळेल आणि जो आपल्याला गो टू गूगल अकाउंटचा ऑप्शन दिसत आहे इथे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे। आणि मित्रांनो, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता वेबसाईट लोड होत आहे। तर आणि मित्रांनो, वेबसाईट लोड झाल्यानंतर आपल्याला बघा अशा प्रकारे इंटरफेस या वेबसाईटचा बघायला मिळत आहे। तर आणि मित्रांनो, आपल्याला पर्सनल इन्फॉर्मेशन, डाटा पर्सनलायझेशन आणि जो सिक्युरिटीचा ऑप्शन दिसत आहे या सिक्युरिटीच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। सिक्युरिटीच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली स्क्रॉल करायचं आहे। स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला साइन इन विथ गूगल अकाउंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। आणि मित्रांनो, त्याच्या खाली आल्यानंतर आपल्याला बघू शकता आपण कोणकोणत्या वेबसाईटवरती आपला जीमेल आयडी हा रजिस्टर केला आहे। ग्लीम, कोरा, ऑडोफ्लाय थ्रू, मीडियम, पिंटरेस्ट, PNG ट्री, रेडिट अशा बहुतांश वेबसाईटवर मी माझा जीमेल आयडी हा रजिस्ट्रेशन केला आहे। तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमचा जीमेल आयडी हा कोणकोणत्या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन केला आहे तर तुम्ही हे चेक करू शकता। तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्हाला असेच लेटेस्ट व्हिडिओ जर मराठीमध्ये बघायला आवडत असतील तर या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, पुन्हा भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।